श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध। बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन। पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ। संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34। ओटवणे मांडव फातरवाडी स्मशानभूमी समोरच रस्त्याच्या कडेला रुतलेला डंपर अखेर रात्री उशिरा ग्रामस्थ आणि क्रेनच्या सहाय्याने काढण्यात आलाय। सुदैवाने यात कोणतीही मोठी हानी झालेली नाहीये। ओटवणे रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम पावसाच्या अगोदर करण्यात आलंय, मात्र हे काम वारंवार चर्चेचा विषय बनलं होतं। या कामाला लागणारा जास्त अवधी आणि ऐन पावसाच्या तोंडावर उरकून घेतलेलं काम आणि या कामाची निकृष्टता याबाबत ग्रामस्थांनी अनेक वेळा संबंधित ठेकेदार, संबंधित यंत्रणा यांना धारेवर धरलं होतं। आधीच कोसळणारा धोधो पाऊस आणि ठेकेदारांना साईड पट्टीला केलेल्या तात्पुरत्या मलमपट्टीमुळे अपघात होणार हे निश्चितच होतं। काल रात्री डंपर रस्त्याच्या बाजूच्या चरात रुतला। सुदैवानं मोठी हानी झाली नसली तरी आर्थिक हानी झाली आहे। उशिरा हा डंपर क्रेनच्या सहाय्यानं बाहेर काढण्यात आलाय। तसंच वाहन चालकांनीही या मार्गातून वाहनं हाकताना सावकाश हाकावी असं आवाहनही करण्यात आलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।